काळे यांच्या शेतात आलोय. 20 तारखेला 20 जुलैला आपण यांना औषध दिलं होतं ओमनीवरचं, आपलं MBR सुपर ग्रीन, आणि त्याचा एक रिझल्ट यांच्या हातामध्ये बघायला मिळतोय. त्यांच्या हातात दाखवतात. ओके, तर हे तुम्हाला काय वाटतं ते सांगा. माझ्या शेतामध्ये म्हणजे तसं हुमणीचं प्रमाण जास्त म्हणजे 2 फुटा कुठेही पण उकळलं तर दिसायची हुमणी दिसत होती. तर आज ती 20 तारखेला मी दुपारी वापरलं. आज 24 तारीख आहे. तर आज मला वाटतं बऱ्याच ठिकाणी असं बघितलं, निरीक्षण केलं असतं म्हणजे असं काळी होम वर आलेली. मला काय वाटतं मग या प्रोडक्ट विषयी? म्हणजे गेल्या वर्षी मला म्हणजे उत्पन्नामध्ये जवळजवळ मला 50% घट आली होती पूर्णपणे.